ही जी महामारी आलेली आहे, सर्वप्रथम मी त्या गणरायाला प्रार्थना करतो की त्यांनी ही महामारी त्याचा उत्सव सुरू होण्या अगोदरच त्यांनी त्याचा समूळ नाश करून हा उत्सव जो आहे आम्हाला ज्या उमेदीने इतकी वर्ष आम्ही परंपरेनुसार करतोय तो तसाच उत्सव साजरा करण्याची आम्हाला संधी त्या गणरायाने द्यावी एवढी मी पहिल्यांदाच त्याच्याकडे प्रार्थना करतोय। अक्षरशः हात जोडून सर्व जनतेच्या वतीने एक पामर ह्या निमित्ताने मी हे करतोय आणि त्यांनी ते ऐकावं आणि ते ऐकणारच, कारण आतापर्यंत आम्ही हा आधी ईश्वर गणपती आपण त्याला म्हटलेला आहे आणि तो नक्कीच, आणि त्याचे परिणाम म्हटले तर सर्वसामान्य माणूस जो मध्यमवर्गीय माणूस आहे हा त्याच्या साप होरपळून गेलेला आहे। मुख्यतः म्हणजे काही परिस्थिती अशी आलेली आहे की लोकांकडे एक वेळचं जेवणसुद्धा मिळणं मुश्किल झालेलं आहे। जे रोजच्या रोज कमवून जे लोक जेवतात आपलं अन्न हे संसार चालवतात त्यांच्याकडे तर अक्षरशः हालात त्या दिवस काढतायत ती लोक। मला इथे एक चांगलं सांगावंसं वाटतं की सरकारने जे काही निदान एक वेळचं त्यांना तांदूळ किंवा डाळ वगैरे दिलेली आहे त्यामुळे एक वेळचं अन्न तरी ते खाऊ शकतात इथली जनता। पण काही काही जे आपल्या देशातील जनता अशी आहे की त्यांना आज काहीच मिळत नाही आहे। ही परिस्थिती आणि ही का अशी उद्भवली आहे त्या ईश्वरालाच माहिती। ह्याचे आता तसं सांगायचं तर आमच्या धंद्यावर गणपतीच्या धंद्यावर याचासुद्धा परिणाम झालेला आहे। मुळात म्हणजे आमचं जे आम्हाला सुरुवात मातीपासून होते, गणपतीची चिकण माती, आम्ही हे सर्व मातीचे गणपती आहेत आणि मातीचे गणपती करण्यासाठी माती आणायला लागते, पण लॉकडाऊन असल्यामुळे जाणं येणं बंद झाल्यामुळे माती कुठून आणायची काय करायची हा मोठा प्रश्न होता आणि काही ठिकाणी कारागिरांना खूप लांब ठिकाणी माती आणावी लागली। तो एक त्याच्यामुळे ते तो खर्च वाढला परत अशा वेळी की वाहनं मिळत नव्हती त्यामुळे कोणाच्या तरी मैत्रिणी किंवा एक दुसऱ्याच्या सोयीनुसार ती आणली गेली। त्यानंतर रंगसुद्धा काही ठिकाणी आता काही लोक पुष्कळ लोक बाहेरून मागवत होते किंवा येत होते, जो माल येत होता तो त्या क्वालिटीचा माल यावर्षी आलेला नाही आहे, त्याच्यातसुद्धा भेसळ झालेली आहे। कारण ज्यावेळी मी आता मुंबईतून हे जास्त ते कलर मी आणतो